नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. 100 फूट खाली कोसळली कार, 5 जणांचा मृत्यू. शक्तीपीठ मंत्र्यांचे खिसे भरायला का, विनायक राऊतांचा सवाल. आणि वैभववाडीत विकास नको रे बाबा, कोकण साद लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. आता पाहूया सविस्तर बातम्या. आमदार दीपक केसरकर हे संधी साधू असून एकनाथ शिंदेशी काडीमोड घेऊन देवेंद्र फडणवीसांच्या गोटात जाऊन बसतील असा टोला माजी खासदार विनायक राऊत यांनी हाणलाय. बघा, सन्माननीय दीपकभाई केसरकर हा सत्तेचे संधी साधू माणूस आहे. ते लिहून ठेवा तुम्ही, कोणत्या परिस्थितीमध्ये ते एकनाथ शिंदेची काडीमोड घेतील आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच तंबूमध्ये जाऊन बसतील पुढच्या निवडणुकीला. आता जरी त्यांनी म्हटलं राजकारणातला मी संन्यास घेतला, तरी एकदा भाजपकडून तिकीट ज्या वेळेला मिळवतील त्यावेळेला सांगतील की शेवटची संधी मला भाजपकडून निवडणूक लढवायला मिळते, संधी तिचं मी म्हणून मला तुम्ही निवडून द्या म्हणून. ते जिथे सरशी तिथे पारशी असं जे पूर्वी म्हटलं जायचं, त्याचं नाव दीपकभाई केसरकर. शक्तीपीठ महामार्गामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे. आम्हाला मुंबई गोवा आणि कोस्टल रोड महत्वाचा आहे, शक्तीपीठ नाही. रत्नागिरी ते नागपूर हा मोठा रस्ता आहे, त्यामुळे शक्तीपीठ उभा करण्याचा उद्देश काय, यासाठी लागणारा निधी शेतकरी जनतेच्या हिताचा आहे की ठेकेदारांच्या आडून मंत्र्यांचे किसे भरणारा, असा सवाल माजी खासदार विनायक राऊत यांनी केलाय. तसेच राणेंनी पोकळ धमक्या देऊ नये, बाधित शेतकरी बागायतदारांसह आम्ही खंबीरपणे उभे आहोत. हिंमत असेल तर आमच्या तंगड्या तोडायला यावं, असं आव्हान राऊत यांनी दिलंय. विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या निवडणुकीपासून महाराष्ट्रातला शक्तीपीठ हा विषय अत्यंत चर्चेचा असलेला आहे. वर्धा ते सिंधुदुर्ग अशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून जाणारा हा शक्तीपीठ केवळ जवळजवळ 800 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा असलेला शक्तीपीठ आणि जवळजवळ 86,000 कोटी रुपये खर्च करून उभा केला जाणारा शक्तीपीठ हा, या शक्तीपीठाला खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सुरुवातीच्या दिवसापासून विरोध आहे, पहिल्या दिवसापासून. कारण ह्या शक्तीपीठाच्या माध्यमातून म्हणजे वर्धा असेल, कोल्हापूर असेल किंवा मराठवाड्यातले काही जिल्हे असतील किंवा सिंधुदुर्ग असेल, ह्या जिल्ह्यातील अनेक गावं, त्यांच्या बागायती, त्यांच्या शेतजमिनी, तिथलं जैवविविधता, तिथले वन्य प्राणी आणि खऱ्या अर्थाने जंगल हे उद्ध्वस्त होणार आहे. जवळजवळ 100 मीटर रुंदीचा असलेला हा शक्तीपीठ, जो म्हणजे 300 फूट रुंदीचा एवढा मोठा शक्तीपीठ उभा करत असताना निसर्गाचा समतोल ज्या पद्धतीने नष्ट होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, पण त्याचबरोबर सुखी आणि संपन्न जीवन जगत असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यातून उठवणारा हा शक्तीपीठ महामार्ग जो आहे, त्याला महाराष्ट्रातल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी, प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी आणि बागायतदारांनी कडाडून विरोध केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेला मार पडायला नको म्हणून आम्ही शक्तीपीठाला स्थगिती देतो असं काही जणांनी जाहीर केलं. त्यानंतर आल्या विधानसभेच्या निवडणुका, कोल्हापूरच्या हसन मुश्रीफ असो किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, यांनी सुद्धा आम्ही शक्तीपीठ शेतकऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांची, बागायतदारांची बाजू ऐकल्याशिवाय आम्ही करू देणार नाही, अशा पद्धतीचं थातुरमातुर त्यांना आश्वासन दिलं. हसन मुश्रीफ यांनी तर शक्तीपीठ मी कोणत्या परिस्थितीत होऊ देणार नाही अशी राणा भीमदेवी घोषणा केली. सिंधुदुर्गातले पालकमंत्री आणि हे सगळे गप्पच बसले होते. परंतु पुनश्च एकदा आता निवडणुका संपल्यानंतर हा शक्तीपीठ हा ह्या मार्गाच्या आखणीला किंवा शक्तीपीठ तयार करायच्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याला बाकी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातून जसा विरोध होतो, तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या
ह्या शक्तिपीठाला प्रभावित होणाऱ्या 12 गावातल्या लोकांनी सुद्धा, ग्रामस्थांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याला विरोध करायचं ठरवलेलं आहे आणि प्रत्यक्ष त्याने विरोधाची निवेदनं सुद्धा संबंधित शासकीय यंत्रणेला दिलेली आहेत. अगदी ह्या 12 गावातल्या ग्रामस्थांचा, त्यांच्या मागणीचा, त्यांच्या प्रश्नांचा, त्यांच्या शंका ज्या आहेत त्या कुठल्याही बाबीचा विचार न करता अगदी सत्तेचा दुरुपयोग करून अत्यंत प्रशासनाला तेथे पोलिसी यंत्रणेचा वापर करून राबवायचं आणि शेतकऱ्यांच्या जमिनी, बागायतदारांच्या जमिनी जबरदस्तीने संपादित करायचं, हा जो काही डाव या महाराष्ट्र सरकारने आखलेला आहे आणि त्याच्या विरोधात सिंधुदुर्ग सहित वर्ध्यापर्यंतच्या जिल्ह्यातील जे शेतकरी विरोधात उभे राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे उभे आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही आपल्याला इथे आमंत्रित केलेलं आहे. आता विकासाला विरोध तर नाहीच, परंतु आजच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्याच्या आता पुन्हा काल आणखी नवीन एक डेडलाईन आलेली आहे. म्हणजे रवींद्र चव्हाणांच्या कारकिर्दीतली 5वी डेडलाईन आहे आणि पण हे कालची जी डेडलाईन आहे जी अजित पवार साहेबांनी दिलेली आहे. अजित पवार साहेबांना मी आपल्या माध्यमातून नम्रपणे सांगू इच्छितो की तुमची डेडलाईन ही कदापि यशस्वी होणार नाही. कारण या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जर बघायचं झालं तर चिपळूणचं पूल असेल, संगमेश्वरचा रस्ता, पालीपर्यंतचा रस्ता, पालीतलं पूल, लांज्यातलं पूल हे तयार व्हायला किमान अजून 1 वर्ष तरी लागेल आणि संगमेश्वर ते पाली आणि रायगड जिल्ह्यातील माणगावच्या पुढचा भाग हा संपूर्ण तयार करायला अजून किमान 1 वर्ष तर नक्कीच लागेल. त्यामुळे तुमचं 30 जून हे थातुरमातुर डेडलाईन हे आजपर्यंतच्या अनेक मंत्र्यांनी जशी दिली तशी तुमची पण असेल. म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पुरा करायचा नाही, कोस्टल रोड जो कोकणचा खऱ्या अर्थाने भाग्यविधाता आहे, कोकणच्या पर्यटनाला आणि कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करणारा एकमेव महामार्ग म्हणजे कोस्टल रोड असेल. माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना हा कोस्टल रोड सिमेंटचा करण्यासाठी जवळजवळ 9,700 कोटीची तरतूद सुद्धा त्यांनी केली होती. आजही त्या कोस्टल रोडच्या बाबत मात्र हे सरकार काही बोलत नाही. त्याची सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न करत नाही. आम्हाला कोस्टल रोड महत्वाचा आहे, आम्हाला मुंबई गोवा रोड महत्वाचा आहे, आम्हाला शक्तीपीठ महत्वाचा नाही आहे. शक्तीपीठातून आता सुद्धा रत्नागिरी ते नागपूर, मीरा बंदर ते नागपूर हा केवढा तरी मोठा रस्ता चालू आहे जो रत्नागिरीला कोल्हापूरला वरती चढतो. आता तो एकीकडे आहे, दुसरीकडे मुंबई गोवा आहे, तिसरीकडे कोस्टल रोड येणार आहे आणि मग रत्नागिरी ते नागपूर एवढा मोठा जोडणारा जो रस्ता असताना त्याला पॅरलल असा शक्तीपीठ उभा करण्याच्या पाठीमागे उद्देश काय आहे? यापूर्वी सुद्धा केंद्रीय वाहतूक मंत्री माननीय नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं होतं की एक सिमेंट कॉन्क्रीटचा रोड सीसी रोड बनवत असताना 1 किलोमीटरला साधारण 30 कोटी रुपये लागतात. गणित मांडलं तर 806 किलोमीटरला 86,000 कोटी लागणार. म्हणजे एकीकडे गडकरी म्हणतात की 30 कोटीमध्ये आम्ही सीसी रोड बनवतोय आणि दुसरीकडे शक्तीपीठाच्या प्रत्येक किलोमीटरला 100 करोड. आजपर्यंतचा जागतिक विक्रम आहे तो. समुद्राखालून जरी टनेल काढला तर त्याला एवढा खर्च येणार नाही. एवढा मोठा जागतिक विक्रम मोडणारा हा शक्तीपीठाचा 86,000 करोड रुपये हे कोकणवासियांसाठी आहेत, वर्धा ते बांदापर्यंतच्या ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आहेत की कॉन्ट्रॅक्टरांच्या माध्यमातून मंत्र्यांच्या खिसे भरणारा हा महामार्ग आहे, त्याचं त्यांनी उत्तर द्यावं. आणि मग दुसरीकडे नेहमीप्रमाणे टंगड्या तोडू, हातपाय तोडू, समोर येणाऱ्याला धडा शिकू अशा पोकळ बेडकाच्या डराव करणारे हे नारायणराव राणे साहेब
सिंधुदुर्गाच्या दुर्दैवाने निवडून आलेले खासदार त्यांनी मागच्या आठवड्यात धमकी दिली शक्तीपीठाला विरोध करणाऱ्यांच्या तंगड्या तोडून. म्हणजे अजूनही मूळ स्वभाव त्यांचा गेलेला नाही आहे. म्हणजे मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले, पुन्हा खासदार झाले, तरी सुद्धा मूळ स्वभाव जो आहे तंगडा तोडण्याचा तो अजून नारायणराव राणे यांचा गेलेला नाही. हे सिंधुदुर्गवासियांचं दुर्दैव आहे. पण मी या आपल्या माध्यमातून नारायणराव राणे यांना आव्हान देतो की शक्तीपीठाला विरोध जे शेतकरी बागायतदार आपली परंपरागत परंपरागत भूमी वाचवण्यासाठी जे रस्त्यावर उभे राहत आहेत त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी खंबीरपणे उभे राहणार आहोत. आणि कदाचित मेच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही या सगळ्या 12 गावातल्या ज्या शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, विरोध करणारे आहेत, त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटणार सुद्धा आहोत. आव्हान आहे माझं नारायण राणेंना, जर हिंमत असेल तर माझ्यासहित आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या तंगड्या तोडायला तुम्ही या तिथे. आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय मागणीसाठी उभे राहणार आहोत आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांची तळी उचलण्यासाठी जर आमच्या तंगड्या तोडून जर तुम्हाला समाधान लाभत असेल तर आम्ही सुद्धा मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही आहोत. आम्ही सत्याच्या बाजूने लढणार आहोत आणि तुम्ही लबाडांची बाजू घेणारे आहोत. त्यामुळे शक्तीपीठ हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं पूर्णपणे शेतकरी बागायतदार नामशेष करणारे हा महामार्ग असल्यामुळे त्यांना आम्ही विरोध करायचं ठरवलेलं आहे. अर्चना घारे यांनी आमच्याकडे यावं यासाठी त्यावेळी देखील विनंती केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीच्या त्या प्रामाणिक कार्यकर्त्या आहेत. आमचे सगळे पदाधिकारी त्यांचं ते काम करण्यास इच्छुक होते. त्या शिवसेनेत आल्या असत्या तर निश्चितच संधी दिली असती. भविष्यात येणार असतील तर त्यांचं स्वागत करू अशी ऑफर माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे. त्याला सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे या अशा पद्धतीची अगदी मनापासून त्यांना सांगितलं होतं. राष्ट्रवादी अजित पवार शरद पवार गटाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा आम्ही तशी विनंती केली होती. चांगल्या प्रामाणिक कार्यकर्त्या त्यावेळेला प्रयत्न करत होते. आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्याशी एकरूप होते, म्हणजे एकमत त्यांचं झालं होतं. त्यामुळे त्या जर आल्या असत्या तर त्यांना आम्ही नक्कीच संधी दिली असती. भविष्यामध्ये सुद्धा अर्चनाताई येत असतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे तर त्यांचं स्वागतच केलं जाईल. विकासाला आमचा विरोध नाही, मात्र रवींद्र चव्हाण यांच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबई गोवा महामार्गाची नवीन हेडलाईन दिली आहे. हे आश्वासन फसवं ठरणार आहे. मुंबई गोवा महामार्ग पुरा करायचा नाही, कोस्टल रोड हा खरा भाग्यविधाता आहे. याबाबत सरकार गप्प आहे असं मत माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलंय. विकासाला विरोध तर नाहीच, परंतु आजच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्याच्या आता पुन्हा काल आणखी नवीन एक डेडलाईन आलेली आहे. म्हणजे रवींद्र चव्हाणांच्या कारकिर्दीतली 5वी डेडलाईन आहे. आणि पण हे कालची जी डेडलाईन आहे जी अजित पवार साहेबांनी दिलेली आहे, अजित पवार साहेबांना मी आपल्या माध्यमातून नम्रपणे सांगू इच्छितो की तुमची डेडलाईन ही कदापि यशस्वी होणार नाही. कारण या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जर बघायचं झालं तर चिपळूणचं पूल असेल, संगमेश्वरचा रस्ता, पालीपर्यंतचा रस्ता, पालीतलं पूल, लांज्यातलं पूल हे तयार व्हायला किमान अजून 1 वर्ष तरी लागेल. आणि संगमेश्वर ते पाली आणि रायगड जिल्ह्यातील माणगावच्या पुढचा भाग हा संपूर्ण तयार करायला अजून किमान 1 वर्ष तर नक्कीच लागेल. त्यामुळे तुमचं 30 जून हे थातुरमातुर डेडलाईन हे आजपर्यंतच्या अनेक मंत्र्यांनी जशी दिली तशी तुमची पण असेल. म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पुरा करायचा नाही, कोस्टल रोड जो कोकणचा खऱ्या अर्थाने भाग्यविधाता आहे, कोकणच्या पर्यटनाला आणि कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करणारा एकमेव महामार्ग म्हणजे कोस्टल रोड असेल. माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना हा कोस्टल रोड सिमेंटचा करण्यासाठी जवळजवळ 9,700 कोटीची तरतूद सुद्धा त्यांनी केली होती. आजही त्या कोस्टल रोडच्या बाबत मात्र हे सरकार काही बोलत नाही. त्याची सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न करत नाही. आम्हाला कोस्टल रोड महत्वाचा आहे.
आम्हाला मुंबई गोवा रोड महत्वाचा आहे, आम्हाला शक्तीपीठ महत्वाचा नाही आहे. शक्तीपीठातून आता सुद्धा रत्नागिरी ते नागपूर, मीरा बंदर ते नागपूर हा केवढा तरी मोठा रस्ता चालू आहे, जो रत्नागिरीला कोल्हापूरला वरती चढतो. आता तो एकीकडे आहे, दुसरीकडे मुंबई गोवा आहे, तिसरीकडे कोस्टल रोड येणार आहे. आणि मग रत्नागिरी ते नागपूर एवढा मोठा जोडणारा जो रस्ता असताना त्याला पॅरलल असा शक्तीपीठ उभा करण्याच्या पाठीमागे उद्देश काय आहे? यापूर्वी प्रकल्पाच्या नावाखाली आजूबाजूच्या गोरगरिबांच्या जमिनी हडपण्याचा डाव आखला होता, त्याला आम्ही विरोध केलाय. अशा प्रवृत्तींना आम्ही विरोध केल्याचं माजी खासदार विनायक राऊत यांनी स्पष्ट केलंय. ह्या शक्तीपीठाच्या माध्यमातून म्हणजे वर्धा असेल, कोल्हापूर असेल किंवा मराठवाड्यातले काही जिल्हे असतील किंवा सिंधुदुर्ग असेल, ह्या जिल्ह्यातील अनेक गावं, त्यांच्या बागायती, त्यांच्या शेतजमिनी, तिथलं जैवविविधता, तिथले वन्य प्राणी आणि खऱ्या अर्थाने जंगल हे उद्ध्वस्त होणार आहे. जवळजवळ 100 मीटर रुंदीचा असलेला हा शक्तीपीठ, जो म्हणजे 300 फूट रुंदीचा एवढा मोठा शक्तीपीठ उभा करत असताना निसर्गाचा समतोल ज्या पद्धतीने नष्ट होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, पण त्याचबरोबर सुखी आणि संपन्न जीवन जगत असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यातून उठवणारा हा शक्तीपीठ महामार्ग जो आहे त्याला महाराष्ट्रातल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी, प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी आणि बागायतदारांनी कडाडून विरोध केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेला मार पडायला नको म्हणून आम्ही शक्तीपीठाला स्थगिती देतो असं काही जणांनी जाहीर केलं. त्यानंतर आल्या विधानसभेच्या निवडणुका, कोल्हापूरच्या हसन मुश्रीफ असो किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, यांनी सुद्धा आम्ही शक्तीपीठ शेतकऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांची, बागायतदारांची बाजू ऐकल्याशिवाय आम्ही करू देणार नाही अशा पद्धतीचं थातूरमातूर त्यांना आश्वासन दिलं. हसन मुश्रीफ यांनी तर शक्तीपीठ मी कोणत्या परिस्थितीत होऊ देणार नाही अशी राणा भीमदेवी घोषणा केली. सिंधुदुर्गातले पालकमंत्री आणि हे सगळे गप्पच बसले होते. परंतु पुनश्च एकदा आता निवडणुका संपल्यानंतर हा शक्तीपीठ ह्या मार्गाच्या आखणीला किंवा शक्तीपीठ तयार करायच्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याला बाकी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातून जसा विरोध होतो तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या शक्तीपीठाला प्रभावित होणाऱ्या 12 गावातल्या लोकांनी सुद्धा, ग्रामस्थांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याला विरोध करायचं ठरवलेलं आहे. आणि प्रत्यक्ष त्याने विरोधाची निवेदनं सुद्धा संबंधित शासकीय यंत्रणेला दिलेली आहेत. अगदी ह्या 12 गावातल्या ग्रामस्थांचा, त्यांच्या मागणीचा, त्यांच्या प्रश्नांचा, त्यांच्या शंका ज्या आहेत त्या कुठल्याही बाबीचा विचार न करता अगदी सत्तेचा दुरुपयोग करून अत्यंत प्रशासनाला तेथे पोलिसी यंत्रणेचा वापर करून राबवायचं आणि शेतकऱ्यांच्या जमिनी, बागायतदारांच्या जमिनी जबरदस्तीने संपादित करायचं, हा जो काही डाव या महाराष्ट्र सरकारने आखलेला आहे आणि त्याच्या विरोधात सिंधुदुर्ग सहित वर्ध्यापर्यंतच्या जिल्ह्यातील जे शेतकरी विरोधात उभे राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे उभे आहे. राज्य कृषी सहाय्यक संघटनेनं विविध मागण्यांसाठी 15 मे पासून कामकाज बंद केलंय. सोमवारी शासनात जाग आणण्यासाठी या कृषी सहाय्यकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. या धरणे आंदोलनास कृषी पर्यवेक्षक संघटनेनंही पाठिंबा दिलाय आणि आंदोलनात सहभागी झाले. मात्र ऐन खरीप हंगामाच्या तोंडावरच कृषी सहाय्यकांनी आंदोलन सुरू केल्यामुळे जिल्ह्यातील सर्व कामकाज ठप्प झालंय. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतीविषयक कामांवर परिणाम होणार आहे. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष बालाजी वाघमोडे, सचिव अमृता राणे, राज्य कार्यकारिणी सदस्य चंद्रशेखर कदम, कोषाध्यक्ष पूनम कोलते तसेच सर्व तालुकाध्यक्ष, जिल्ह्यातील कृषी सहाय्यक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. सहायक संघटनेचा विजय असो, पूरी करो हमारी मांगे पूरी करो. एक है
हमारी ताकत एक है, एक है। विजय असो, विजय असो। नमस्कार, आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे जिल्हा सिंधुदुर्गचे पदाधिकारी दिनांक 5 मे 2025 पासून विविध टप्प्यामध्ये आंदोलन करीत आहोत। आम्ही यापूर्वी शासनास वेळोवेळी निवेदन देऊन किंवा अन्य प्रकारे मागण्यांचे रीतसर निवेदन दिली होती, परंतु शासनाने आमच्या मागण्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता आमच्यावरती वारंवार अन्याय केला व त्याच अनुषंगाने आम्ही दिनांक 5 मे पासून विविध टप्प्यात 9 मे पर्यंत आंदोलन केलं। तरी आम्ही त्यांना 9 मे पर्यंतची वेळ दिली, त्यानंतरही आम्हाला शासनाने किंवा प्रशासनाने कुठेही चर्चेसाठी बोलावलं नाही किंवा आमच्या मागण्यासंदर्भात कुठेही सकारात्मक विचार न केल्यामुळे दिनांक 15 मे 2025 पासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन केलेलं आहे व त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांचे कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत आहोत। या उपरी जर शासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर त्यानंतर आम्ही विभाग स्तरावर माननीय विभागीय कृषी सहसंचालक यांचे कार्यालयासमोर दिनांक 21 मे 2025 रोजी अशाच प्रकारे धरणे आंदोलन ठाणे येथे करणार आहोत। त्या उपरी जाऊन जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर त्यानंतर आम्ही माननीय आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी धरणे आंदोलन किंवा अन्य प्रकारे उपोषणासारखे पर्याय निवडून आम्ही आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत असेच आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहोत आणि यावेळी शासनाने आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून आम्हाला शेतकऱ्यांनी सेवेची संधी द्यावी एवढीच विनंती। धन्यवाद। आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना सिंधुदुर्ग यांच्या वतीने इथे धरणे आंदोलन आज आयोजित केलेलं आहे आणि या धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य कृषी पर्यवेक्षक संघटनेचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी इथे उपस्थित आहोत। खरं तर कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक हे थेट शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचणारे दोन केडर आहेत आणि या केडरच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही मागण्या आहेत, याबाबत या दोन्ही केडरने वेळोवेळी प्रशासनास विनंती केली होती, लेखी पत्रव्यवहार केला होता किंवा बैठका घेतल्या होत्या, परंतु ज्या काही मागण्या होत्या किंवा ज्या काही अडचणी होत्या त्याची सोडवणूक झालेली नाही आणि सोडवणूक न झाल्यामुळे कृषी सहाय्यक संघटनेला म्हणा किंवा कृषी पर्यवेक्षक संघटनेला नाईलाजास्तव आंदोलनासारखा पवित्रा घ्यावा लागलेला आहे। त्यामुळे ही आमची हा खरं तर आमचा नाईलाज आहे। आता खरीपाचा हंगाम सुरू आहे आणि खरीपाच्या हंगामामध्ये खरं तर कृषी विभागाचं कामकाज जे आहे ते अधिक गतीने चाललं पाहिजे, परंतु कृषी सहाय्यक संघटना संपावर असल्यामुळे किंवा बेमुदत आंदोलनामध्ये असल्यामुळे आज कृषी विभागाचं जे कामकाज आहे ते पूर्णतः ठप्प झालेलं आहे। खरं तर कृषी सहाय्यक हा कृषी विभागाचा महत्त्वाचा कणा आहे। कृषी विभागाचा जो काही डोलारा आहे तो कृषी सहाय्यकावर उभा आहे आणि आज हे कृषी सहाय्यक जर समजा आज आपल्या कार्यक्षेत्रात कार्यरत नसतील तर निश्चितच याचा फटका आपल्या शेती क्षेत्राला आणि आपल्या कृषी विभागाच्या योजना राबवताना होऊ शकतो। तरी या कृषी सहाय्यकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याचप्रमाणे आमच्या कृषी पर्यवेक्षक संघटनेच्या ज्या काही मागण्या आहेत त्या शासनाने लवकरात लवकर मार्गी लावाव्यात, जेणेकरून हे आंदोलन जे आहे ते लवकरात लवकर मागे घेता येईल किंवा त्यातनं आपल्याला सोडवणूक करता येईल। परंतु प्रशासनाने जर समजा ह्याची दखल घेतली नाही तर हे आंदोलन अधिक दिवस चालू शकतं आणि निश्चितच याचा फटका आपल्या तमाम महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना बसू शकतो। तरी आजच्या या धरणे आंदोलनाला आमचा पूर्णतः पाठिंबा आहे आणि यानंतरच्या टप्प्यामध्ये आम्हीही कृषी पर्यवेक्षक सदरील आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत। 2 जूनपासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत। तत्पूर्वी कृषी सहाय्यक संघटनेने जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या संघटनेच्या आंदोलनाला आमचा पूर्णतः पाठिंबा आहे। धन्यवाद। तुमच्या याच मागण्या आहेत की काही वेगळ्या? आमच्या वेगळ्या सारख्याच आहेत थोड्या। वैभववाडी शहरात विकासाच्या नावाखाली अनेक ठिकाणी रस्त्याची खोदाई केली आहे। ऐन मे महिन्याच्या हंगामात सुरू केलेली ही कामं व्यापारी आणि ग्राहकांसाठी डोकेदुखी ठरतात। हंगामात धंदा होत नसल्यानं शहरात विकास नकोच म्हणायची वेळ शहरवासियांवर आली आहे। वैभववाडी शहर सुग आणि शांती नदीच्या काठावर वसलेलं छोटंसं शहर, त्यात जेमतेम 500 ते 700 मीटर अंतरात सामावलेली बाजारपेठ, जी तालुक्यातील विविध गावातील येणाऱ्या ग्राहकांना सेवा देते। मात्र यावर्षी ऐन हंगामात या बाजारपेठेत विविध विकास कामांच्या नावाखाली खोदाई करण्यात आली आहे। त्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून शांती नदी ते सुख नदीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरणासाठी खोदलाय। दुसरीकडे बसस्थानक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत गटारासाठी खोदकाम केलंय। पूर्वेकडील बाजूला महाराष्ट्र बँक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत डांबरीकरणासाठी रस्ता बाजूला खोदून ठेवलेला आहे। त्यामुळे सर्व शहरात मातीच माती झाली आहे। पाऊस पडल्यावर या भागात चिखल होतोय। छोटंसं असलेलं हे शहर
त्यात या कामासाठी केलेल्या खोदाईमुळे शहरात गाड्या पार्किंग करण्यासाठी जागा उपलब्ध होत नाहीये. दुकानांमध्ये प्रवेश करण्यासाठी मार्ग नाहीत. एकीकडे शहरातील चिखलामुळे ग्राहक बाजारात येत नाहीत आणि आलेला ग्राहक दुकानापर्यंत पोहोचत नाही. अशा दुहेरी संकटात शहरातील व्यापारी अडकला. 1.25 वर्षानंतर करुळघाट सुरू झाल्यानं पर्यटकांची संख्या वाढली खरी, मात्र हा पर्यटक वैभववाडी शहरात न थांबता सरळ पुढे निघून जातोय. ऐन व्यापारी हंगामात सुरू केलेली ही कामं व्यापारी वर्गासाठी घातक ठरू लागली आहे. पावसाच्या तोंडावर सुरू केलेली ही कामं पावसापूर्वी होणार आहेत का, की मागील वर्षीप्रमाणेच यावर्षी देखील वैभववाडीकरांना चिखलातून प्रवास करावा लागणार? श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. माजी खासदार विनायक राऊत यांनी सावंतवाडी येथील बीएसएनएल कार्यालयात धडक दिली. यावेळी विधानसभा मतदारसंघामध्ये कोलमडलेल्या बीएसएनएल सेवेबाबत जिल्हा प्रबंधक रविकिरण जुन्नू यांच्यावर मतदारसंघातील ठाकरे शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांकडून प्रश्नांचा भडीमार केला. खासगी मोबाईल कंपन्यांची टार्गेट पूर्ण करण्यात बीएसएनएलच्या अधिकाऱ्यांचा हात असल्यानं जिल्ह्यात बीएसएनएलची सेवा सुधारत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर येत्या काही दिवसात सेवा सुधारा, अन्यथा कार्यालयाला टाळे ठोकून कामकाज बंद पाडावं लागेल, असा इशारा माजी खासदार विनायक राऊत यांनी दिला. सावंतवाडी मतदारसंघासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोलमडलेल्या बीएसएनएल नेटवर्कबाबत आणि अन्य विविध समस्यांबाबत विनायक राऊत यांनी जिल्हा प्रबंधक श्री जुन्नू यांच्यासह अधिकाऱ्यांची बैठक बीएसएनएल कार्यालयात घेतली. यावेळी त्यांनी गावागावातील बीएसएनएल टॉवर आणि तेथील समस्यांबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारला. मनुष्य आणि ईश्वर यांच्यातील अंतर कमी करण्याचं माध्यम म्हणजे भजन, किंवा मनुष्य मन शुद्ध करण्याचं आणि शुद्ध झालेल्या मनाची अवस्था उंचावण्याचं, ईश्वरी किंवा स्वर्गीय आनंद मिळवण्यासाठी जो मधला मार्ग आहे तो म्हणजे भजन. आणि याच साधनेच्या माध्यमातून देशातील शूरवीरांचे मनोबल वाढवण्यासाठी गजर भारत मातेचा ही वेगळी संकल्पना लक्षवेधी ठरली. मातोंड भरभरेवाडी येथील श्रीदेव इसोटी मित्रमंडळातर्फे निमंत्रितांच्या जिल्हास्तरीय भजन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. एकूण 8 संघांनी यात सहभाग घेतला. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक श्रीदेव समाधी पुरुष भजन मंडळ मळगाव, द्वितीय स्वरधारा भजन मंडळ तांबोळी, तृतीय श्री मोरेश्वर भजन मंडळ नेरूर तसेच उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी चिंतामणी भजन मंडळ सुरंगपाणी वेंगुर्ला यांनी पटकावलं. तसेच भजनी कलावंत आणि ज्येष्ठ पत्रकार स्वप्नील परब यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या गजर भारत मातेचा हे बक्षीस सिद्धेश्वर भजन मंडळ कोंडुरा या मंडळाला देण्यात आलं. हे खास बक्षीस कैलासवासी देवराव हिरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभय परब यांनी पुरस्कृत केलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मातोंडच्या सरपंच मयुरी वडाचे पाटकर, उपसरपंच आनंद परब, ग्रामपंचायत सदस्य दीपेश परब, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र भास्कर सावंत, माजी उपसरपंच सुभाष सावंत, अनिल परब तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कोकणची भजनी संस्कृती नव्या पिढीकडे संक्रमित करण्यासाठी मंडळानं राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे. मंडळाच्या सर्व उपक्रमास आपलं सदैव सहकार्य असेल असा विश्वास जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केला. वैयक्तिक पारितोषिकात उत्कृष्ट गायक बुवा अक्षय कांबळी, श्री स्वामी समर्थ भजन मंडळ शेर्ले, उत्कृष्ट हार्मोनियम भाविक गजानन मेस्त्री, रामकृष्ण हरी महिला भजन सेवा संघ तेंडोली, उत्कृष्ट पखवाज वादक प्रणव मेस्त्री, श्री मोरेश्वर भजन मंडळ नेरूर, उत्कृष्ट तबला वादक महंत नेमण स्वरधारा भजन मंडळ तांबोळी, उत्कृष्ट झांज वादक नवनीत मटकर स्वर संगीत भजन मंडळ हरिचरणगिरी,
उत्कृष्ट कोरस चिंतामणी भजन मंडळ, सुरंग पाणी शिस्तबद्ध संघ, श्रीदेव समाधी पुरुष भजन मंडळ मळगाव यांना देण्यात आला. स्पर्धेचं परीक्षण संगीत अलंकार वैभव परब तसेच पखवाज विशारद अलंकार अमय गावडे यांनी केलं. कार्यक्रमाचं समालोचन प्रथमेश सावंत यांनी केलं. श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी इथं कल्पना बांदेकर लिखित प्रभा प्रकाशन प्रकाशित जपलाला कनवटीचा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. कल्पना बांदेकर लिखित प्रभा प्रकाशन प्रकाशित जपलाला कनवटीचा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. यावेळी शिवाजी विद्यापीठ मराठी विभाग प्रमुख तथा बोलीभाषा अभ्यासक डॉक्टर नंदकुमार मोरे, प्राध्यापक प्रवीण बांदेकर, अजय कांडर, प्राध्यापक डॉक्टर शरू आसोलकर, मधुकर मातुंडकर, सामाजिक कार्यकर्ते रमेश बोंद्रे, ॲडव्होकेट पुष्पलता कोरगावकर, दादा मडकईकर, संध्या तांबे, विठ्ठल कदम, अनिल जाधव, कुमार कांबळे, मनोहर परब, दीपक पटेकर, रामदास परब, बंड्या धारगळकर, प्रकाश तेंडोलकर, रवी जाधव, ओंकार तुळसुलकर, सरिता पवार, मृणालिनी कशाळीकर, ज्योती तोरसकर, प्रज्ञा मातोंडकर, प्रतिभा चव्हाण, मेघना राऊळ, स्नेहा कदम, रामा वाडकर, संपत देसाई, दीनानाथ बांदेकर, वृषाली सामंत, मीत भोगवीर आदींसह बांदेकर कुटुंबीय उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैभव खानोलकर, प्रास्ताविक अजय कांडर यांनी केलं. म्हटल्यानंतर ती लिखाणामध्ये फार कठीण होते. बोलताना सोपी वाटते, पण लिखाण करताना त्याचा इतका त्रास होतो की तो परफेक्ट अचूक शब्द यायला लागतो. त्यामुळे त्याचाही त्रास थोडा झाला. परंतु अगदी मायमावली चुलीच्या आईचा आगान ठेवत गेलाय, चूल माझी वली वली रात भरवून दुखागाळी. चुलीच्या आईचा आगान ठेवत गेलाय, चूल माझी वली वली रात भरवून दुखागाळी. काही झाला तरी काय तुझा आणि शिरूचा मस्त खाऊचा तरी काय. बाबा पुता केलंय तेव्हा चूल माझी बोलती झाली. बाबा पुता केलंय तेव्हा चूल माझी बोलती झाली. सावकिरी मिळायसाठी कल कुदळी फोडलेली माका तडे तडे मागील झाले. मागेची ढेकळा टाकलेली काळजात माझ्या धस्स झाला. काळजात माझ्या धस्स झाला. रातभर डोळ्यात डोळ जायला बाई. चूल हाडलाय तर चुली असतरी केव्हा तरी खायच्या चाय पाणी. पण अख्ख्या घराचा व्यवहार लावले तुझ्यावरच की शिस्त. पुसते डोळे लात का माग. दळीदार बांधला तेव्हा तुझ्या जीवात कांजी पोळत खाऊन दिस ढकलले. दळीदार बांधला तेव्हा तुझ्या जीवात कांजी पोळत खाऊन दिस ढकलले. पोटात फुगेन आगीचं डोंग उसळलो तेव्हा तुझ्यावरच गेला टमाटा प्यायला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर भरणा नाका इथं भीषण अपघात घडलाय. रत्नागिरीच्या खेड इथं कार अपघातात 5 जणांचा मृत्यू झालाय. जगबुडी नदीच्या पुलावरून ही कार सुमारे 100 फूट खोल कोसळून हा भीषण अपघात झाल्याची माहिती आहे. मुंबईहून देवरुख येथे अंत्यविधीसाठी जात असताना हा अपघात घडल्याची माहिती आहे. या घटनेत कार चालक गंभीर जखमी झालाय तर 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. हे सर्व मुंबईतील राहणारे असल्याची माहिती आहे. अपघातातील मृतांमध्ये मेधा परमेश पराडकर, सौरभ परमेश पराडकर, मिताली विवेक मोरे, निहार विवेक मोरे, श्रेयस राजेंद्र सावंत यांचा समावेश आहे. 2 कुटुंबातील ही माणसं मुंबईवरून देवरुख इथं अंत्यविधीसाठी निघाले होते. त्याच वेळी निष्ठुर नियतीनं डाव साधला. ही दोन्ही कुटुंब मुंबई मीरा रोड भाईंदर येथून रात्री 11:30च्या सुमारास देवरुख इथं जाण्यास निघाले होते. आपल्या कारनं हे कुटुंब निघालं होतं.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका इथं आल्यावर जगबुडी नदीवरील असलेल्या मोठ्या पुलावरून कार थेट नदीत कोसळली। ही भीषण घटना पहाटे 5 ते 5:30च्या सुमारास घडली आहे। घटनेची माहिती मिळताच खेड येथील नागरिकांनी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली। कारमधून जखमींना तातडीनं बाहेर काढून कळंबणी येथील रुग्णालयात तातडीनं हलवण्यात आलं। मात्र या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं। घटनास्थळी मदतीसाठी खेड येथील माजी सरपंच वैभव खेडेकर यांच्यासह नागरिक, पोलिसांनी, महामार्ग पोलिसांनी धाव घेतली। तातडीनं कारमध्ये अडकलेल्या सगळ्यांना बाहेर काढण्यात आलं। त्यानंतर क्रेनच्या सहाय्यानं ही कार बाहेर काढण्यात आली। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांच्या मातोश्री उषा पारकर यांचं रविवारी निधन झालं। याबद्दल समजताच पालकमंत्री नितेश राणे यांनी संदेश पारकर यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं। यावेळी मंत्री नितेश राणे यांच्यासोबत कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी नगराध्यक्ष मेघा कांगण, सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर आदी उपस्थित होते। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल न होणं हे सावंतवाडीकरांचं दुर्दैव आहे। निधीची तरतूद असताना दीपक केसरकर यांच्या हट्टापोटी ते झालं नाही, हा विषय कुजवण्याचं काम त्यांनी केलंय। वेत्ते इथं जमीन उपलब्ध करून देत असताना देखील ते होऊ दिलं नाही। केसरकर यांच्या हट्टापोटी ते रखडलंय असा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केलाय। आपण सांगितलं ते खरं आहे आणि सावंतवाडीकरांचं दुर्दैव नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं ते दुर्दैव आहे। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे सावंतवाडीमध्ये मंजूर झालं, कदाचित मंजूर करून केसरकरांनी घेतलं असेल तर त्यासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊ। पण आजपर्यंत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कुजवण्याचं पाप हे केसरकरांनी केलेलं आहे आणि केवळ दीपक केसरकरांच्या हट्टापायी, दुराग्रहापायी हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आज उभं राहू शकलं नाही। निधीची तरतूद असताना सुद्धा इथे आमचे गुणाजी गावडे उपस्थित आहेत। त्यावेळेला या सगळ्यांनी एक पर्याय काढला होता की इथूनच वेत्ते ग्रामपंचायतीने मोठं एक धोरण स्वीकारलं। वेत्ते ग्रामपंचायत म्हणाले आम्हाला एक नवीन पैसा देऊ नका, आमची पूर्ण जी जागा आहे ती तुम्ही घ्या आणि हायवेला लागून असलेली जागा, तिथले जे बाजूचे प्लॉट होल्डर जे आहेत ते म्हणाले पाहिजे तर आमच्या प्लॉटमधली जागा घ्या आणि हायवेला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी रस्त्याची द्या। एवढं करत असताना जर त्या ठिकाणी एवढं सगळं होत असताना हे जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जर वेत्तेला झालं असतं तर आज उभं राहिलं असतं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आज बांबुडीला जाऊन मरण यातना सहन करावे लागतात, ते झालं नसतं। पण केवळ आणि केवळ दुराग्रह, स्वतःचा इगो हा केसरकर प्रत्येक वेळेला वापरत असल्यामुळे तो पानबुडी प्रकल्प गुजरातला गेला। मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आता नारायण राणेंच्या भाषेत बोलायचं झालं तर आम्हाला ते श्रद्धांजली वाहणार होते, त्याला तिलांजली व्हायची का हा विषय आहे। पण लोकांच्या सुविधाऐवजी माझा हट्ट पुरावा झाला पाहिजे हे। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। 100 फूट खाली कोसळली कार, 5 जणांचा मृत्यू। शक्तीपीठ मंत्र्यांचे खिसे भरायला का, विनायक राऊतांचा सवाल। आणि वैभववाडीत विकास नको रे बाबा, कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।